स्कूल शाळा, स्कूल शाळा. चिल्ड्रन पोरा, चिल्ड्रन पोरा. टीचर शिक्षक, टीचर शिक्षक. बुक्स पुस्तक, बुक्स पुस्तक. पेपर कागद, पेपर कागद. टेबल मेज, टेबल मेज. चेअर खुर्ची, चेअर खुर्ची. चौक खडू, चौक खडू. स्टुडंट विद्यार्थी, स्टुडंट विद्यार्थी. रूलर पट्टी, रूलर पट्टी. प्लेग्राउंड खेळा मैदान, प्लेग्राउंड खेळा मैदान. एक्झाम परीक्षा, एक्झाम परीक्षा. क्लासरूम वर्ग, क्लासरूम वर्ग. मॅप नक्सो, मॅप नक्सो. पेन, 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 पेन. प्रिन्सिपल मुख्याध्यापक, प्रिन्सिपल मुख्याध्यापक. स्पोर्ट्स खेळ, स्पोर्ट्स खेळ. सीझर कातर, सीझर कातर. ग्लू गम, ग्लू गम. टॉयज खेळणी, टॉयज खेळणी. बॉल चेंडू, बॉल चेंडू. स्विंग झोपाळो, स्विंग झोपाळो. स्लाइड घसरगुंडी, स्लाइड घसरगुंडी. क्लाइंबर निसण, क्लाइंबर निसण. नंबर्स आकडे, नंबर्स आकडे. लेटर अक्षर, लेटर अक्षर. लंच बॉक्स जेवणा डब्बो, लंच बॉक्स जेवणा डब्बो. स्लेट पाटी, स्लेट पाटी. लायब्ररी पुस्तकालय, लायब्ररी पुस्तकालय.